सुनंदाई कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, कुडाळ. संपर्क 9869 2743 19. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा. गणेशोत्सवानंतर जोर धरलेल्या पावसाने आता कुठे विश्रांती घेतल्याचं पाहायला मिळतंय. पण मुंबईसह ठाणे, अहमदनगर, जळगाव आणि कोल्हापूर या महत्त्वाच्या शहरांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. अशात अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळतोय. या दरम्यान हवामान खात्याकडून पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे पुढच्या 3-4 दिवसात विदर्भासह काही भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह धुव्वाधार पाऊस होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात 8 ते 10 दिवसानंतर परतीचा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. दरम्यान कोकणात मात्र पावसाने उसंत घेतली आहे, तरी काही ठिकाणी हलक्या सरी बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जुलै महिन्यात सुरू झालेल्या पावसाने जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात थैमान घातलं. अशात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांच्या कडकडाटांसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान कोकणसह उर्वरित राज्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. झिरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.